आजी युगादी सगळ्या घरकडे देवाक विशेष अलंकारू पूजा आणि परबे जेवणाचे संभ्रम. तशी देवळांतूय प्रत्येकडे विशेष पूजा अलंकारू पुरायस. आयची दिवसारी देवाक विशिष्ट जावन आशिल्लेक निवेद्य करताची कोड बेव आणि गोड म्हळ्यार बेव बेल्ला. हाजे ಬಗ್ಗೆ एक सना व्हिडिओ आम्यांक प्रस्तुत करताची पळया. मारारिनुतपादाब्जो मंजुलालय गोभिभुः माभो समाश्रितांगोसो भासते नरहरि सदा. अंगाचे बद्ध अनंतेश्वर सुब्रह्मण्य सपरिवार देवालय जोगिराय महामाय महाकाळीरागे प्रार्थना घेऊन घेवच्या. युगादी ऐची दिसा ಹೊಸ संवत्सर क्रोधी नाम संवत्सर. युगादी म्हणारी 9 संवत्सर आदी तशीची पुढली संवत्सर अंत्य जाऊन 9 संवत्सर प्रारंभ जाऊ का युगादी म्हणताची. तशीच या संवत्सरा नाव कसं माहिती क्रोधी नाम संवत्सर. क्रोधी म्हणारे कोपिष्ट म्हणताची. बट आता काला देवाला प्रार्थना करूची कसं माहिती क्रोधी म्हणाला की कोणाकडे कोप यानाशी चंदा रोजू का म्हणून देवाला प्रार्थना करून घ्यायच्या. पुढली संवत्सर शोभाग्रता भितरी सुमार पर्यंत शोभ म्हणत बट कंचे जाय नाही पाऊस साडी की या त्या येऊ असेल तर कंचे जाय नाही. तसे अज्या परिसराच्या निमित्त कसं म्हणून होत ना तशी युगादीचे 9 संवत्सराका पुराजनाक नमस्कार करता. तसेच युगादीचे विशेष कसं मारी बेऊ बेल्ला मारी आमगेला बेऊ म्हणा कोडू बेल्ला म्हणा गोड. तशीची आमगेला जीवन भितर या संवत्सरा भितर खंयची कष्ट की सुख की आयले म्हणजे आमगेला बेऊ बेल्ला म्हणतात कशी त्या मिश्रण जतन कशी जाता की गोड तशीची कोडू. तसे आमगेला जीवन भितर कष्ट आयल्यार आम्ही सुख बघू का कष्ट सुख आयल्यार आम्ही कष्ट म्हणून आम्ही लेखून येजा तांचे भितर सुख घेऊ का आम्ही. तशीच्या बेऊ बेल्लाचे विशेष कसं आमगेला देवस्थाना भितरी देवा निवेदी जाऊन त्या बेऊ बेल्ला सगळे गांवां भितरी घरा वचून वांटूचे क्रम आसा. आत्ताच्या बेऊ बेल्ला करची कशी म्हणून अंगाचे पद्धती कशी मेल अन्नाना अंगाची पूजे भट मुकुंद भट म्हणून तांगे नाव त्यांनी घरा भितरीची अनवळारी नावून रान्नी उज्जार जेवचे बेऊ बेल्ला. त्या कशे मसुरे रान्नी उज्जू करून ताजेर कायले दवरून तांचो तूप घालून फुल दिसूचे आमी त्या पाल्लनी धुवन ताचेर लायकून पुसून त्या तुप्पान बज्जून त्या विंगड कांड दवरचे. तशी ताका मागीर सोय गोड चणे दाळी घालून लायकून मिक्स करून त्या देवा निवेदी करचे क्रम. हाजे ಬಗ್ಗೆ आशिल्ले वैदिक विवरण हांगा नारायण भट मामान आमकां सांगले. वैद्यकीय जावन सांगचे जाल्यारी आनी येवचे वसंत ऋतू पूर नमने फ्रुट्स यथेश्ट मेळचे समय. ताजी फुडेची बेव खावन दंतू कृमी पुराय दूर करून आमगेल पोट्टा आरोग्या खातीर करची एक उपाय म्हूण येते. आरोग्या खातीर आमगेल मालगड्यान कोवन दवरलेले अनेक रिवाज म्हूण येत. आयुर्वेदा प्रकार सांगचे जाल्यार हेमंते निचितः श्लेष्माः वसंते कपरोगकृत. म्हळ्यार हेमंत आनी शिशिर ऋतूंत कप वृद्धी जाल्लेले आत्ता वसंत ऋतूंत कपरोग उत्पन्न जाता. तत्र तिक्तादय कपम म्हळ्यार कोडू तीक आनी कषाय रसान कप शमन जाता. हांतू प्रधान कोडू ते तशी हे कोड बेवा पल्लाचे उपयोग आमी करचे. क्रोधी नाव संवत्सर 5 दिसा प्रारंभ जावन चांग सगळे समाजाकी आमगेले पेंटेकी 8 पेंटेकी चांग जाऊ का म्हणून देवालागी भद्रशिवालागी आमी प्रार्थना करून घेतात.